हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखवालीचे. आठवतात या दोन लाईन्स कुसुमाग्रजांच्या. जेव्हा हिरवळ म्हणतो आपण तेव्हा श्रावण आठवतो आणि श्रावण म्हटलं की उपवास. आज आपण असेच उपवासाचा एक पदार्थ बघणार आहोत. बरेच जण श्रावणात वेगवेगळे उपवासाचे पदार्थ प्रयत्न करत असतात. त्यातलाच हा एक प्रकार जो झटपट आणि पटापट होणारा असा उपवासाचे डोसे. बघूया. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे डोसे. उपवासाचे डोसे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी घेतली आहे भगर 1 वाटी, जी मी मिक्सरमधून बारीक करून घेतली. ती मी यामध्ये घालते आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे साबुदाणा घ्यायचा आहे. त्याचंही मी पीठ करून घेतलं आहे मिक्सरमधून. ते सुद्धा आपल्याला 2 चमचेच घालायचं आहे. त्यामध्ये अगदी थोडी 1 चुटकीभर साखर घालायची आहे. इथे मी सैंधव मीठ घेतलं आहे उपवास असल्यामुळे. ते सुद्धा आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे. त्यानंतर इथे मी लाल मिरचीचा खुडा घेतला आहे. तो सुद्धा अगदी किंचित घालायचा आहे. ते सुद्धा टेक्स्चर आणि रंग येण्यासाठी. ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नाहीतर टाळू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरे पावडर घेते आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत इथे मिरचीची पेस्ट, जी मी मिक्सरमधून बारीक करून घेतली. याचं रिझन असं आहे की आपण जी पेस्ट करून घेतो त्याच्यामुळे आपले डोसे जे आपण तव्यावर टाकणार आहेत ते फाटणार नाही, म्हणून पेस्ट करून घ्यायची. ते सुद्धा मी इथे अर्धा चमचा घालते आहे. आणि इथे आपलं छान असं मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. ज्या वाटीने आपण भगर घेतली त्याच वाटीने आपण पाणी घेऊया. सुरुवातीला मी इथे 1 वाटी पाणी घेते. ते आपण मिक्स करूया. बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आपल्याला अजून पाणी लागणार आहे. आता मी अर्धी वाटी घालते. मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी एवढी पातळ आपल्याला हवी आहे, नॉर्मल डोस्यांपेक्षा पातळ. आपलं बॅटर इथे रेडी झालं आहे. आपण याला एक 10 मिनटं रेस्टिंगसाठी ठेवूया. 10 मिनटं वाट बघूया. आता आपले 10 मिनटं झाले आहेत. आपण एकदा आपलं बॅटर बघून घेऊया. तुम्हाला मी दाखवते यामध्ये हे जे बॅटर आहे ते बॅटरचं जे आपलं भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे ते खाली बसले आणि पाणी वरती आलं आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक डोसा टाकताना हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी मिक्स करते आहे. आणि जर गरज वाटलीच तर आपण यामध्ये पुन्हा पाणी ॲड करू शकतो. सध्या तर मला काही गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मी पाणी ॲड करणार नाही आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊया. तवा आपला छान कडकडीत असा गरम असायला हवा. आणि सुरुवातीला थोडंसं तेल घालूया यामध्ये. आणि त्या तेलाला आपल्याला टिश्यू पेपरच्या साहाय्याने किंवा बटाट्याच्या साहाय्याने आपण त्याला पुसून घेऊया तव्याला पूर्ण. जितकी दिसायला ही रेसिपी सोपी आहे तितकीच करायला जरा कठीण आहे. कठीण यासाठी की आपल्याला प्रमाण याचं जे आहे ना ते अगदी तंतोतंत घ्यायचं आहे, अदरवाईज आपले डोसे बिघडण्याची शक्यता असते. आपला तवा छान गरम झाला आहे. आता आपण तव्यावर डोसे घालूया. सर्वात अगोदर आपण हलवून घेऊया, छान मिक्स करूया परत. तवा गरम झाला आहे त्यामुळे मी गॅस कमी केला आहे. आपल्याला डोसे जे आहेत ना ते सुरुवातीला तव्याच्या कडेकडेने सोडायचे आहेत. प्रत्येक वेळेस चमच्यात बॅटर घेताना ते आपल्याला हलवूनच घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. खरं तर श्रावणातले उपवास हे सगळ्यांसाठीच फेमस आहेत. सगळ्यांना माहिती आहे श्रावण म्हटलं की उपवासाला. पण आजकालच्या जनरेशनचा उपवासाचा दुसरा अर्थ म्हणजे डिटॉक्स. ते स्वतःची बॉडी डिटॉक्स करतात उपाशी राहून. असंच म्हणू शकतो की हा डिटॉक्स जे करतात त्यांच्यासाठी सुद्धा छान उत्तम असा पर्याय आहे. वरतून डोसे आपले थोडे ड्राय होत आले की आपण त्यावर थोडंसं तेल सोडूया. एकदा आपण बघून घेऊया आपले डोसे. बघा किती मस्त सुटत आहेत अगदी. पण आपण याला अजून खरपूस भाजून घेऊया. हे डोसे तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. लिंबाचं जे उपवासाचं लोणचं आहे तर त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. दहीची चटणी तर आहेच. आणि नुसते सुद्धा खाऊ शकता, कारण यात आपण ऑलरेडी तिखट आणि मीठ घातलेलं आहे. आपला डोसा छान झालेला आहे. बघा किती सुंदर निघतोय. आणि आपला हा डोसा छान रेडी झाला आहे. आपण इथे ठेवूया.
आता अशाच पद्धतीने आपण आपले बाकीचे डोसेसुद्धा करून घेऊया. त्यासाठी मी पुन्हा प्रोसेस करणार आहे तेलाची. तेल थोडं घालूया. आणि कडेकडेने अगोदर घालायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या डोस्यांच्या कडा आहेत त्या छान शिजल्या जातात आणि खरपूस होतात. आपला डोसावरती ड्राय झाला आहे, अशाच वेळेस आपल्याला तेल घालायचं आहे यामध्ये. फार नाही, किंचित असं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. उपास असल्यामुळे आपण बटर वापरत नाही, पण तुम्ही पांढरं लोणीही वापरू शकता. आणि इथे तयार झाला आहे माझा चौथा डोसा. मी गॅस बंद केला आहे आणि आपण हा इथे काढून घेऊया. एका वाटी भगरीमध्ये 4 डोसे बनवलेत, पण डोस्यांच्या साईजवर डिपेंड असतं, त्याच्यामुळे तुमचे 4 ते 5 सुद्धा बनू शकतात. तेव्हा तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा. तोपर्यंत मी प्लेटिंगची तयारी करते. आणि इथे मी ठेवते दह्याची चटणी. दह्याच्या चटणीमध्ये तुम्ही जर उपासामध्ये कढीपत्ता किंवा कोथिंबीर घालत असाल तर तुम्ही ते यामध्ये ॲड करू शकता आणि जिऱ्याचा तडकासुद्धा देऊ शकता. इथे तयार झालेत माझे उपासाचे डोसे, भगरीचे आणि साबुदाण्याचे. एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा कसे झालेत. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.